काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बोलतात, थेट जाऊया. आपल्याला लक्षात असेल की आपण याची एक प्रेस कॉन्फरन्स आपण धारावीच्या प्रकल्पाबाबतची मागच्या वेळेस घेतली होती. राज्य सरकारने रेल्वेला 700 कोटी रुपये ऑलरेडी जमा करून ठेवलेले आहेत आणि त्याबद्दल जर तुम्ही एक प्रश्न रेल्वे राज्यमंत्र्यांना विचारलं होतं तर ते म्हणालेत की हो आमच्याकडे पैसे जमा आहेत. आता राज्याचे पैसे ते केंद्राच्या तिजोरीत जमा आहेत. एकीकडे राज्यामध्ये पैसे नाहीत, राज्याची तिजोरीमध्ये खणखणाट आहे, राज्याच्या विकासाची कामं थांबवली गेलेली आहेत, राज्य हे गड्ड्याचं राज्य झालेलं आहे, साधे रस्ते राहिले नाहीत महाराष्ट्रामध्ये, विकासाचे 3-13 वाजलेत महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्राचे पैसे केंद्राच्या तिजोरीमध्ये ठेवलेले आहेत. आणि एकीकडे आपण पाहिलं जसं तो प्रश्न विचारला की एका बाहेरच्या व्यक्तीला धारावीच्या पुनर्विकासनाची टेंडर ऑलरेडी झालेलं होतं, ते प्रकरण कोर्टात आहे आणि ह्या सगळ्या असतानी सुद्धा हे मधातच एका रात्री इमर्जन्सी या पद्धतीनं करून आणल्यासारखी त्या पद्धतीचं एका उद्योगपत्याला हा कॉन्ट्रॅक्ट देण्याची कारणं काय, त्याचा पुनर्वसनाचा नेमका प्लॅन काय, या सगळ्या नाही कमी किमतीमध्ये देण्याची कारणं काय, ह्या सगळे प्रश्न आजही अनुत्तरित आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने ह्या सगळ्या भूमिकेला स्पष्टतेनं जनतेसमोर यावेत ही मागणी आमची आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाच्या कामं थांबवलेली होती. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं दडबदरी सरकार जे ईडीच्या रूपानं महाराष्ट्रात आलेलं आहे, भय आणि भ्रष्टाचाराने निर्माण झालेलं हे सरकार आहे, खोक्याचं सरकार असं त्या सरकारचा उल्लेख केला जातो. या सरकारसारखं दडबदरी सरकार या महाराष्ट्रात कधी आलं नाही. बजेटमध्ये मंजूर झालेली कामंसुद्धा त्याच्यावर स्थगिती देण्याचं काम आणि म्हणून परवा हायकोर्टानेसुद्धा राज्य सरकारला दणका दिला. असंविधानिक सरकार जे महाराष्ट्रात आहे ते असंविधानिक काम राज्यामध्ये ते जोरानं करताय असं चित्र आपण पाहतो आहे आणि म्हणून आता 19 तारखेपासून जेव्हा विधानसभेचं अधिवेशन सुरू होईल या राज्याच्या ईडीच्या सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागेल. महाराष्ट्रामध्ये अनेक भागात आता रस्तेच राहिले नाहीत आणि या सरकारच्या दडबदरी व्यवसायामुळे आणि तिजोरीची लूट ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची केली जाते आहे, जनतेचे पैसे लुटले जातात आहेत, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर राज्याच्या ईडी सरकारला द्यावं लागणार. प्रकाश आंबेडकरांनी हे बोललंय की काँग्रेस आणि एनसीपीला आम्ही नको आहे एमबीए मध्ये, पण उद्धव ठाकरेंची त्यांची भेट झाली, सकारात्मक चर्चा होती असं देखील म्हणतात, हा देखील मुद्दा येऊ शकतो येत्या काळात. मला आता उद्या महाविकास आघाडीची मीटिंग आहे, मी आहे स्वतः उद्या 4 वाजता, त्याच्यावर काय काय त्यांचे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावावर आम्ही चर्चा करू, आमचं मत मांडू आणि सहमतीने निर्णय घेऊ. बोला. असं उतार चढाव सगळ्यांच्या जीवनात असतं आणि उतार चढाव एवढंच कमी काय झालं आणि तेवढंच जास्त काय आलं. उद्या आम्ही हिमालयाचं सरकार जिंकलं म्हणून आम्ही उद्या हिमाचलचं सरकार आम्ही जिंकलं म्हणून आम्ही काही तेवढ्याच गर्वात येणार नाही. सांगायचं तात्पर्य असं, हे उतार चढाव असतात निश्चितपणे, जे काही त्याच्यातलं आम्हाला जे आम्ही मागं पडलो त्याच्यावरचं आत्मपरीक्षण करू आणि पुढच्या काळामध्ये चांगला रिझल्ट त्या ठिकाणी आम्ही घेऊ. बघा, देशामध्ये भाजपला एकच पर्याय आहे, तो काँग्रेस आहे. काही चुकीचं दर्शवून, काही मार्केटिंग करून काही गोष्टी चुकीच्या जनतेसमोर आणल्या जातात तेही आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे. गुजरातचा निकाल मी तुम्हाला सांगतो की आश्चर्यचकित राहणार आहे. उद्या जे काही दाखवले जातात आकडे त्याच्यापेक्षा चांगला निकाल काँग्रेसच्या बाजूने लागेल अशी आमची अपेक्षा आहे, कारण की जे ग्रास उठला आणि लोकांच्या भावना या ज्या होत्या, कारण की सत्तेमध्ये बसलेले लोक स्वतःच्या मनाचं सांगतात पण जनतेच्या मनाचं काय ते काही ऐकायला कोणी तयार नाही आणि म्हणून उद्याचा गुजरातचा निकाल हा जनभावनेच्या आधारावर येईल अशी अपेक्षा आमची आहे.
तनाव भी इनकी पे कर होता है, जिस तरह से सीमा विवाद चल रहा है उस पर कांग्रेस का क्या स्टैंड है, उनकी बैठक यूएन का भी है। देखो जो जिस तरह से कर्नाटक की सरकार मराठी भाषिकों को महाराष्ट्र की जनता के ऊपर जो अन्याय कर रही है, इसका ज़्यादा महाराष्ट्र की जनता का